नमस्कार, मी श्रद्धा. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनल इरान मॉममध्ये. आणि तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढील सगळे दिवस आनंदाचे जाओ, सुखाचे जाओ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर लक्ष्मी पूजनाच्या व्हिडिओमध्ये मी एक DIY बनवलं होतं, ज्यात सोन्याच्या कलशातून सोन्याची नाणी खाली पडताना ते मी दर्शवलेलं DIY बनवलं होतं. तर बऱ्याच लोकांना ते आवडलं आणि बऱ्याच लोकांच्या मला कमेंट्स पण आल्या त्या व्हिडिओला. आणि बऱ्याच व्हिडिओना नंतर अजूनही कमेंट्स येत आहेत की तो व्हिडिओ आमच्यासोबत शेअर करा किंवा तुम्ही ते DIY कसं बनवलं ते शेअर करा. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांना ह्या क्वेरीज होत्या. ठीक आहे, तर आपण ते सुरू करूया. आणि अत्यंत सोपं DIY आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला लागणारे स्टीलचा तांब्या किंवा याला काय म्हणतात गडवा वगैरे जे आहे ते कलशासाठी. तुमच्याकडे जो कुठला असेल तो घ्या. सोन्याचा असेल तर वेल अँड गुड. ओके, माझ्याकडे स्टीलचा, आम्ही स्टीलच्या याला कलर करणार आहे. आणि दुसरा आहे गोल्डन स्प्रे पेंट करण्यासाठी गोल्डन स्प्रे पेंट. हा मी लोकल शॉपमधून घेतला आहे. ऑनलाईन अमेझॉनवरून मी एक मागवलेला, तो खूप सुंदर होता. त्याची क्वालिटी खूप छान होती. गोल्डन जी शाईन होती ती खूप सुंदर होती. याची मला तितकी आयडिया नाही. ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे ट्रान्सपरंट स्टिकिंग लागणार आहे. ट्रान्सपरंट वापरून बरीच वापरली गेली, थोडीच राहिली. आणि सीझर लागणार आहे तुम्हाला स्टिकिंग कट करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुम्हाला नाणी लागणार आहेत. सगळी नाणी घ्यायची आहेत. 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये सगळे घ्या. यांना तुम्हाला गोल्डन स्प्रे पेंट करायचे. यात तुम्हाला काही गोल्डन पण दिसत असतील. मागच्या DIYमध्ये मी जे वापरले होते त्यातले पण आहेत. ठीक आहे, एवढं सामान लागणार आहे. आणि हां, मी पेपर पण घेणार आहे अंथरूण घ्यायला स्प्रे पेंट करण्यापूर्वी. ठीक आहे, तर चला आपण सुरू करूया. तर ह्या स्टीलच्या तांब्याला कलर करायचा आहे, पण माझ्याकडे आधीच तो DIYचा तांब्या आहे. तर मी याला कलर न करता हाच वापरणार आहे, जो आधी मी कलरिंग केलं होतं. ओव्हरऑल स्प्रे करायचा आहे तुम्हाला पूर्ण. आतून पण करायचं आहे, कारण आतलाही पार्ट दिसू शकतो त्याच्यामुळे. बाहेरून आणि आतून दोघी बाजूने तुम्हाला गोल्डन स्प्रे पेंट करायचं आहे. पण तरी मी एकदा फिनिशिंग देऊन देते, कारण कुठे कुठे निघालं आहे. हा गोल्डन स्प्रे मला तितका नाही आवडला, कारण त्याला तितकी गोल्डन शाईन नाही आहे. तो गोल्डन पण तितका नाही आवडला जो मला पूर्वी मी ऑनलाईन मागवलं होतं. आपण इकडे सुकवायला ठेवू आणि वाळला की मग नंतर त्याचा यूज करू. तोपर्यंत आपण हे जे कॉईन्स आहेत त्यांना पण कलर्स करून घेऊ. छान ओव्हरऑल स्प्रे करून घ्यायचा. आणि त्यानंतर मग दुसरा पण कोट द्या तुम्ही. दुसऱ्या कोटनंतर अजून सुंदर वाटतं, म्हणजे त्याच्यावरची जी प्रिंट आहे किंवा जे आकडे आहेत ते दिसणार नाही. वा, किती छान. हे तर खरोखरच अगदी सोन्याचीच नाणी वाटतात. मस्त बघा. हा, तरी अजून एकच कोट आहे. आपण दुसरा कोट पण देऊया, नंतर दुसऱ्या बाजूने देऊ. त्यानंतर नाण्यांची दुसरी बाजू पण आपल्याला पेंट करून घ्यायची आहे. कलशाचा रंग वाळला आहे आणि त्यात हे असे पेपर्स गोळा करून टाकायचे आहेत आणि त्यावर गोल्डन स्प्रे पेंट करायचा आहे. गोल्डन स्प्रे केल्यामुळे पेपरचा जो पार्ट आहे तो चुकून दिसणार नाही. पेंट वाळल्यानंतर त्यावर ट्रान्सपरंट चिकटपट्टी सर्व बाजूने चिपकायची आहे. अशा पद्धतीने लावा की जो स्टिकी पार्ट आहे, म्हणजे जी चिपकवण्याची बाजू आहे ती वर आली पाहिजे आणि त्यावर नाणी चिपकवायची आहे. त्यामुळे असं भासून येईल की कलश नाण्यांनीच भरला आहे. त्यानंतर कलशाच्या कडेला चिकटपट्टी अशी लावा की चिकट भाग वर आला पाहिजे आणि त्यावर एक एक करून नाणे चिपकवून घ्या.
अशा पद्धतीने आपला सोन्याच्या नाण्यांनी भरलेला कलश तयार आहे। तर असे दुसरे DIY पण तुम्ही करू शकता। पेपरचा पिरॅमिड करून घ्या आणि त्यावर गोल्डन स्प्रे करा आणि स्प्रे वाळल्यानंतर सर्व बाजूने स्टिकिंग लावा अशी राऊंड करून आणि त्यावर एक एक करून नाणे चिपकवून घ्या। बघितलं ना किती सोपं आहे हे असं DIY बनवून तुम्ही लक्ष्मी पूजनाच्या पूजेत किंवा अक्षय तृतीयेच्या पूजेत देखील ठेवू शकता। अशाच तुमच्या आवडीच्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओज हवे असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा आणि बेल आयकॉन म्हणजेच घंटीचं बटन दाबायला विसरू नका। धन्यवाद। भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या। बाय बाय।